नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमो नारायण. अगदी अयोध्येच्या राजप्रासादी आमची पावली वळली. विष्णूशी भजला, शिव दुरावला. अधपात केला मनी तया, हरी हर एका वेलांडीचा फेरा. विष्णुस्य हृदय शिव आणि शिवस्य हृदय विष्णू होय. उभय देवतांना नतमस्तक झाल्या वाचून या अयोध्येच्या राजप्रासादाच्या सुधर्म सभेला राजकर्ता मित्र सहयानी केव्हाही प्रारंभ केला नाही. आणि म्हणूनच उभय देवतांच्या पवित्र आणि पूज्य चरणी राजकर्ता मित्र सह प्रणाम. अस्थिरे जीवितम लोके अस्थिरे धनयौवने, अस्थिर पुत्र दानश्वन धर्म कीर्ती तोयम स्थिरम. प्रत्येक माणसाचा जन्म हा अशाश्वत आहे. माणसाजवळ असलेलं धन, माणसाजवळ असलेली संपत्ती ही सुद्धा अशाश्वत आहे. मग या जगात शाश्वतते काय? माणसानं आचरणात आणलेला धर्म आणि संपादन केलेली कीर्ती होय. अगदी त्याच कीर्तीच्या उच्चतम शिखरावर मानानं विराजित होण्यासाठी सत्यम शिवम सुंदरम या त्रिगुणांना वंदन करून लेखणी अंकुशाने लगा. ही राजघराण्याची सूत्र स्वतःच्या उराशी जखडबंद करून सकल अयोध्या वासियांना न्यायदान देण्याचं कार्य आमच्या गर्वी घडलं जातंय. न्यायाच्या ठिकाणी अन्याय, धर्माच्या ठिकाणी अधर्म आम्ही आमच्या जीवनात केव्हाही घडू दिला नाही. याचं सारं श्रेय आम्ही कोणाला देऊ? ज्या माऊलीनं हाडा मांसाचा गोळा स्वतःच्या उदरात सांभाळिला, प्रसूती काळाच्या अनंत यातना भोगून ज्या माऊलीनं आम्हाला जन्म दिला, तीच माझी आई. आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, विद्येचा सागरू आई माझी. मृत्यूनंतर पाप पुण्याची गणना अगदी निराशाजनक होईल. मेल्यानंतर जरी आम्हाला नरकात जावं लागलं तरी त्याचं दुःख आम्हाला कधी वाटणार नाही. कारण जन्माला येण्यापूर्वी 9 महिन्यांचा कालावधी गेलेला आहे तो आमचा स्वर्गात. आणि तोच 9 महिन्यांचा स्वर्ग म्हणजे माझ्या आईचा गर्भ. अगदी ज्या गर्भात आम्ही आकार घेतला, आ म्हणजे आत्मा, आई म्हणजे ईश्वर. आणि म्हणूनच त्या परमेश्वराला हात जोडण्यापूर्वी माझा प्रथम नमस्कार माझ्या प्रथम गुरुला मातृदेवो. अगदी ज्यांच्या पवित्र वीर्यापासून आम्ही जन्माला आलो, बोबडे बोल अगदी ओठावर पांघरत सुद्धा नव्हते, ज्या पितृदेवतेने आमच्या स्वहस्ताला धरिलं, विश्वाच्या ठाई आम्हाला प्रकाशमान केलं, तीच आमची पितृदेवता. आणि म्हणूनच माझा दुसरा नमस्कार माझ्या दुसऱ्या गुरुला पितृदेवो भव. अगदी तिमिरा तुनी तेजाकडून नेणारा एकमेव मार्गदर्शक म्हणजे गुरु होय. ओम अज्ञानम तिमिरांधस्य ज्ञानांजया शलकया चक्षुत्तहम्य मिलित मेनम तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. 12 वर्षाचा प्रदीर्घ काळच्या गुरुमाऊलीच्या सानिध्यात घालविला. साऱ्या वेद अभ्यासात आम्ही प्रवीण झालो. 12 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर पुनश्च मार्ग पराक्रांत केला तो माझ्या अयोध्येचा. आणि तोच मानवी जन्म आम्ही जणू सार्थकी लावला. कारण 184 योनी भोगून मानवाला मानवकाया प्राप्त झाली. 183 योनीकडे जर का बारकाईनं निरीक्षण केलं तर सारे प्राणी आढळले. आणि 184 योनी हा माणूसच फक्त 2 पायावर उभा आहे. ज्याला बुद्धिमत्तेचा महासागर संबोधिला गेला, तोच परमेश्वरानं हा नरोदेह प्राप्त करून दिला. नश्वर काया सार्थकी करण्या मानवा भक्ती मार्ग बरवा. परमेश्वराला आत्मसात करून यहलोकी सुख आणि परलोकी जर का सायुज्य पदाची प्राप्ती मिळवायची असेल तर मानवा भक्ती मार्ग बरवा. कारण प्रत्येक माणसाचा जन्म हा अज्ञानरूपी अंधकारात झालेला आहे. त्याच अज्ञानरूपी अंधकाराचा ऱ्हास करून
ज्ञानमय भवसागर जर का स्वतःच्या डोळ्यासमोर उभा करायचा असेल तर भक्ती विना जगात मोक्ष नाही, परलोकी सायुज्य पदाची प्राप्ती नाही. कारण परमेश्वरानं मानवरूपी रेखाटून दिलेली एक सुंदर रांगोळी आहे आणि त्या मानवरूपी रांगोळीत कोणत्या तऱ्हेनं प्रत्येकाने रंग भरावे हे आपापल्या हाती अवलंबून आहे. कारण प्रत्येक माणूस हा कलावंत आहे, प्रत्येकाच्या अंगी काही ना काहीतरी कलागुण भरलेले. पण जोपर्यंत कलाकाराच्या कलेला योग्य संधी मिळत नाही, त्याच्या कलेला जोपर्यंत योग्य रंगमंच मिळत नाही तोपर्यंत त्या कलाकाराला किंमत नसते. म्हणूनच परमेश्वराची भक्ती करा. न जायते विदते भूत्वा भवित्वा वानुभूया अदोति शास्त्रम तोयम पुराणम न हन्यते हन्यमाने शरीरे. कोणत्याही काळी आत्म्याचा जन्म झाला अशातला भाग नव्हे, त्याचा जन्म होत आहे अशातला प्रकारही नव्हे. नित्य अस्तित्वात असलेला माणसाचा आत्मा हा पूर्ण पुरातन आहे, भविष्यात आत्म्याचा जन्म होणार आहे अशातला भाग नव्हे. म्हणूनच आजपर्यंत आम्ही आमच्या परमेश्वराला प्रार्थना केली. म्हणूनच देवा माझी तुझ्याजवळ एक प्रार्थना आहे. हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम कर्णस्य भूषणम शास्त्रम किंब योजना. माणसाचा खरा दागिना काय असेल, कंठाचा खरा दागिना काय असेल, नेहमी सत्य बोलणे होय. कानाचा खरा दागिना काय असेल तर शास्त्र श्रवण करणे होय. आणि मुखाचा खरा दागिना काय असेल तर नेहमी सत्य बोलणे होय. हे दागिने ज्या माणसाजवळ त्याच्यासारखा जगात श्रीमंत अन्य कोणीही नाही. धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती ही फार महत्वाची आहे आणि तेच आम्ही आमच्या जीवनात आणलं. मानवी जन्म जणू काही सार्थकी झाला. परमेश्वरा तुझ्याजवळ सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. साळुंकी बोलत असे मंजूळ वाणी शिकविताच धनी वेगळा करता करविता परमे.